अनंत टीदे रिफ्रेश हमी। सिंधुदुर्गातील 4 रेल्वे स्थानकांचं कायापालट होणार आहे। सुशोभीकरण कामाचं सीएम शिंदेंच्या हस्ते उद्घाटन होणार आहे। मंगळवारी हे उद्घाटन होत आहे। ऑनलाईन पद्धतीनं हे उद्घाटन होणार आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीनं हे उद्घाटन होणार आहे। कणकवली, सिंधुदुर्ग नगरी, कुडाळ तसेच सावंतवाडी या रेल्वे स्थानकांना जोडणारे रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्याचं काम महाराष्ट्र शासनानं हाती घेतलंय। सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं मंगळवारी 8 ऑगस्टला काँक्रिटीकरण करून सुशोभीकरण कामाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे। यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह मंत्री, आमदार, खासदार हे देखील उपस्थित असणार आहेत। महाराष्ट्रामध्ये बहुतेक रेल्वे स्थानकांचे परिसर सुशोभीकरणाचं काम महाराष्ट्र शासनानं हाती घेतलंय। रेल्वे स्टेशनकडे जाणारे रस्ते देखील काँक्रिटीकरण करून चांगल्या दर्जाचा बनवण्यात येणार आहे। त्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, सिंधुदुर्ग नगरी, कुडाळ तसेच सावंतवाडी रेल्वे स्थानकाला जोडणारे रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचं काम महाराष्ट्र शासनानं हाती घेतलंय। या 4 रेल्वे स्थानकांचा परिसर स्वच्छ आणि सुशोभीकरण होणार असून या स्टेशनकडे जाणारे देखील रस्ते काँक्रिटीकरण होणार आहे। त्यामुळे आता गणेश चतुर्थीच्या पूर्वी या रस्त्यांचं काम पूर्ण होण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून युद्ध पातळीवर हे काम हाती घेण्यात आलंय। पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याला विकसित करण्यासाठी हा प्रयत्न असल्याचं कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी सांगितलंय। महाराष्ट्रामध्ये बहुतांश रेल्वे स्थानकांच्या परिसराचे नूतनीकरणाचे काम महाराष्ट्र सरकारने हाती घेतलेलं आहे। त्यामध्ये सिंधुदुर्गातील 4 रेल्वे स्थानकं आहेत। त्यामध्ये कणकवली आहे, सिंधुदुर्ग नगरी आहे, कुडाळ आहे, सावंतवाडी आहे, ही 4 मुख्य रेल्वे स्थानकं आहेत। यांच्या परिसरातील जे सुशोभीकरणाचे काम तसेच रस्ता जो रेल्वे स्टेशनकडे येणारा रस्ता आहे त्या रस्त्याचे काम देखील काँक्रिटीकरणाचे काम हे महाराष्ट्र सरकारने हाती घेतलेलं आहे। सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे काम करण्यात येणार आहे। उद्या याचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे। तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह बहुतांश सर्व मंत्री, आमदार, खासदार हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे। तसेच बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थित हा सर्व कार्यक्रम उद्घाटनाचा होणार आहे। आज आपण परिस्थिती पाहतो आहोत की सध्याच्या घडीला कणकवली कसे ह्या उद्याच्या कार्यक्रमाचे नियोजन कसे आहे। मोठी ही जी यंत्रणा आहे ती कामाला लागली आहे। हे जे रेल्वे स्टेशन परिसरातील आपण दृश्य दाखवत आहोत, उद्या हा कार्यक्रम इथे होईल, ऑनलाईन पद्धतीने होईल तिकडून, आणि इथे जे सर्व मान्यवर असतील, आमदार असतील, खासदार असतील हे देखील उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थित हा कार्यक्रम होणार आहे। त्यामुळे इथे जो येणारा रस्ता आहे तो व्यवस्थित करण्यात येत आहे। त्याच्या पद्धतीने जे उद्याचे काम जे सुरू होईल ते चतुर्थीच्या आधी लवकरात लवकर व्हावे यासाठी बांधकाम खात्याकडून लवकरात लवकर प्रयत्न करणार आहेत, अशी माहिती कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी सांगितलेली आहे। त्यामुळे कोकणात येणारा जो चाकरमानी असतो त्याला खड्ड्यातून यावं लागतं आणि ते खड्डे आपल्याला भासू नयेत यासाठी जो चाकरमानी आता चतुर्थी दरम्यान येईल त्याला इथे उतरल्यानंतर नक्कीच आपल्याकडे विमानतळावर उतरलो की काय अशा पद्धतीचा भास होईल। कारण जर आपण बघितलं असता हे जे त्यांनी जे स्ट्रक्चर तयार केलेलं आहे, कणकवली असेल, कुडाळ असेल, सावंतवाडी त्यांनी एक स्ट्रक्चर तयार केलेलं आहे, PPT तयार केलेली आहे। त्याच्यामध्ये जे सुशोभीकरणामध्ये बस स्थानक आहे, पार्किंगचं आहे, त्यानंतर रिक्षा स्टँड आहे, त्यानंतर मग उतरल्यानंतर प्रत्येक ठिकाणी त्याला आपण समजा देवगड असेल, कणकवली असेल, मालवण असेल, यामध्ये कुठली पर्यटन स्थळं आहेत याचे देखील दिशादर्शक फलक देखील इथे असणार आहेत आणि तशा पद्धतीचं हे सुशोभीकरण एक गार्डन देखील असणार आहे। अशा पद्धतीचं हे चांगलं परिसर हा इथे सिंधुदुर्गातील 4 रेल्वे स्थानकामध्ये होणार आहे। त्यामुळे निश्चितच येणाऱ्या कालावधीत आपण सिंधुदुर्गामध्ये उतरल्यानंतर खूप चांगल्या एक पर्यटन ठिकाणी उतरलो असा एक भास या पर्यटकांना होणार आहे। उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।